शिवसा युनिव्हर्सल ज्युनियर कॉलेज बुलढाणा डॉक्टर्स आणि IITians घडवणारी एकमेव संस्था 160 विद्यार्थ्यांमधून 10 MBBS 30 BAMS 23 विद्यार्थ्यांमधून 1 IIT 1 NIT 1 IIIT तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करा। अतिक्रमित वन जमीनधारकांना संरक्षण देण्याची मागणी। बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, चिखली आणि बुलढाणा तालुक्यातील शेकडो अनुसूचित जाती जमातीतील नागरिकांनी काढलेल्या वन जमिनीवरील शेती उद्ध्वस्त करण्याचे काम बुलढाणा, वाशिम व जालना जिल्ह्यातील वनसंरक्षण अधिकारी करीत आहेत। कोरोनाच्या काळात या मागासलेल्या समाजातील लोकांकडे उदरनिर्वाह करण्याचे दुसरे कुठलेही साधन नसल्याने याच जमिनीच्या माध्यमातून आपली उपजीविका भागवत आहेत। त्यात वन विभागाचे अधिकारी अत्याचार करून वन जमिनीवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करीत असल्याचा आरोप मानवी हक्क सुरक्षा दलाचे अध्यक्ष भाई जगदीश इंगळे यांनी केला आहे। या शेतकऱ्यांनी 2005 आधीपासून वन जमिनी काढल्या आहेत, त्यावेळेस प्रशासनाकडे तसे दावे देखील सादर करण्यात आले होते। त्याच आधारावर शासनाने 16 डिसेंबर 2012 राज्यातील तत्कालीन सरकारने आदेश काढून वन जमिनीवरील अतिक्रमण काढू नये असा आदेश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिला होता। मात्र त्या आदेशाचे कुठलेही पालन होताना दिसत नाही, उलट त्या आदेशाला केराची टोपली दाखवली जात असल्याने अतिक्रमित नागरिक हैराण झाले आहेत। त्यामुळे शासनाच्या परिपत्रकानुसार अंमलबजावणी करून न्याय देण्यात यावा आणि पिके उद्ध्वस्त करू नये अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे। अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे। बुलढाणा जिल्ह्यातील सर्व महत्त्वाच्या घटना व घडामोडी पाहण्यासाठी आपण अद्यापही BCCN न्यूज बुलढाणा या YouTube चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर आताच सबस्क्राइब करा आणि Facebook पेजला लाईक व फॉलो करा। बेल आयकॉन दाबायला विसरू नका। पाहत रहा BCCN न्यूज 24 वर्षे विश्वासाची।